ASM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण मेदूवडा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. इथे आपण 3 वाट्या उडदाची डाळ घेणार आहोत. ही 1 वाटी आणि हे बघू शकता हे 2 आणि इथे हे 3 वाट्यांनी ते उडदाची डाळ मोजून घेतलेली आहे. तर आता इथं आपण असं छान स्वच्छ धुवून भिजत घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आता डाळ छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 4-5 पाण्याने. तर आता आपण याच्यात पाणी डाळ बुडेल इथपर्यंत पाणी टाकून घ्यायचे. आता ह्या डाळीला आपण आता 5 किंवा 6 तास भिजवून घेणार आहोत. तर चला आता नंतर आपण बघूया त्याची पुढचे स्टेप. इथे बघू शकता आपण आता मेदू वड्याची डाळ अशा प्रकारे छान अशी बारीक दळून घेतलेली आहे. तर चला आता मेदू वडे बनवणार आहोत. इथे बघू शकता आपण 5-6 मिनिट असं छान फेटून घ्यायचं आहे. याच्यात मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मी इथे ना 3 वाट्या डाळ भिजून घेतली होती आणि आता ही छान अशी बारीक दळून घेतलेली आहे. इथे मी 2 प्रकारचे वडे बनवणार आहे. एक साधे वडे आणि एक कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून अद्रक असे टाकून मी वडे बनवणार आहे. तर असं घट्ट सरच दळून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पातळ करायचं नाही. हे मेदू वड्यासाठी बनवतोय आपण हे पीठ. इथे बघू शकता हे किती छान आपलं हलकं झालेलं आहे. तर आता आपण थोडं 2-3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे दळून घेणार आहोत. एक कांदा, इथे बघू शकता मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदा, अद्रकचे तुकडे थोडेसे आणि कोथिंबीर. आता हे आपण छान याचं वाटण करून घेणार आहोत बारीक. तर इथे बघू शकता आता आपण याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. तर अर्धे मी साधे वडे बनवणार आहे आणि अर्धे असे थोडे तिखट कांदा वगैरे टाकलेले असे बनवणार आहे. तर आता याच्यामध्ये आपण 2 चमचे वाटण टाकून घेणार आहोत. इथे बघू शकता मी मीठ आधीच टाकून घेतलेले हे दळायच्या वेळेसच. हे बघा इथे 2 चमचे मी आता हे टाकून घेतलेलं आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे 5 मिनिटाला आता याला छान पेटून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारचे वडे पण खूप छान लागतात खायला. तर आता आपण हे करून बघणार आहोत कसे होतात ते. मी तुम्हाला सांगते नंतर कसे होतात ते. छान टाकल्यानंतर याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण वडे बनवून घेणार आहोत. तर मी आता गॅसवर कढई ठेवून घेणार आहे. तर आता इथे मी 2 पद्धतीने बनवणार आहेत वडे. इथे बघा मी आता थोडंसं हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अद्रक आणि कांदा याचं वाटण करून याच्यात थोडं मिक्स केलेलं आहे 2-3 चमचे मी. आता हे आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. तर चला आता आपण वडे बनवून घेऊ. आता इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तेल तापून झालं की आपण आता त्याच्यात वडे सोडून घेणार आहोत. इथे आपण चमच्याने किंवा हाताने पण वडे करू शकतो. याच्यात मी काही हिंग वगैरे काहीच टाकलेलं नाही. इथे बघू शकता आता आपण वडे टाकून घेणार आहोत. आता एका बोटाने असं अंगठ्यामध्ये दाबून टाकून घ्यायचे. पीठ टाकून असं टाकून घ्यायचं आहे. ज्यांना जमत नाही त्यांना अशा पद्धतीने पण आपण करू शकतो. चमच्यावर थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याच्याला असं ठेवून आणि त्यात असं छिद्र पाडून घ्यायचं आहे मध्ये आणि अशामध्ये सोडायचे तेलामध्ये. अशा पद्धतीने पण आपण मेदूवडा बनवू शकतो. असे चमच्यावर आपण असे छान इथे बघू शकता असे आपण चमच्यावर ठेवून याला असं छिद्र पाडून घ्यायचं आहे आणि आधला तेलामध्ये सोडायचं आहे. अशा पद्धतीने
इथे बघू शकता असं आपले छान मेदूवडे तयार झालेले आहेत. हे मेदूवड्याची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.